नमस्कार, मी अरुणा। माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे। आज आपण उन्हाळी वाळवणातला दुसरा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे तांदळाची पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी कुरडई। म्हणजे अगदी तांदूळ भिजवण्यापासून पीठ बनवेपर्यंत सविस्तरपणे सांगितले आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा। चला तर मग बघूया भरपूर फुलणारी चविष्ट कुरडई। कुरडईसाठी मी इथे 1/2 किलो तांदूळ घेतलेला आहे। कुठलाही जाडा तांदूळ घ्यायचा कुरडईसाठी। आता मी इथे रेशनचा तांदूळ घेतला आहे आणि मी नेहमी रेशनच्याच तांदळाच्या कुरडया बनवते, व्यवस्थित होतात। आता मी हा स्वच्छ धुवून घेते दोन पाण्यात। तांदूळ मी दोन पाण्यात व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे, चोळून चोळून धुतलेला आहे। आणि आता त्याच्यात भरपूर पाणी घालून मी रात्रभरासाठी भिजायला ठेवते। आता दुसऱ्या दिवशी बघा, दुसऱ्या दिवशी मी पाणी त्याआधीचं बदललं, पुन्हा दोन पाण्याने स्वच्छ धुतलं आणि आता परत मी त्यात पाणी घालते आणि अजून दोन रात्री भिजायला ठेवते। आता हीच प्रोसेस मी सेम 3 दिवस करते। म्हणजे ज्यावेळेस तांदूळ भिजत घातला त्यावेळेस पाणी बदलायचं, दुसरं स्वच्छ पाणी घालायचं। आता आपण चौथ्या दिवशी बघूया। हे बघा, आता चौथ्या दिवशी मी सर्व तांदूळ काढून घेतलेला आहे, परत पाण्याने व्यवस्थित धुतला आणि आता चाळणीवर निथळायला ठेवलं आहे। आणि 1/2 तास मी असं चाळणीवर ठेवते, त्यानंतर मी घरातच कपड्यावर सुकवणार आहे। हे बघा, आपले तांदूळ पूर्णपणे व्यवस्थित सुकलेले आहेत। मी पहिले 2 तास घरातच पंख्याखाली सुकवले आणि त्यानंतर 2 तास उन्हात सुकवले। मग असा व्यवस्थित पूर्णपणे सुकलेला तांदूळ मी आता गिरणीतून बारीक दळून आणते। दळून आणल्यानंतर पीठ सर्वप्रथम मी चाळणीने व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे आणि हे पीठ 1/2 किलो आहे, एक भांडं भरलेलं आहे। त्यासाठी मी घेतलं आहे 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे, 2 चमचे बडीसोप, 1/2 चमचा पापडखार आणि 2 चमचे मीठ। आता एका मोठ्या भांड्यात मी पीठ काढून घेतलं आहे आणि पीठ घेताना मोजूनच घ्यायचं। आता इथे आपलं एक भांडं पीठ झालं आहे, सपाट भरून घ्यायचं म्हणजे प्रमाण व्यवस्थित राहतं। आता एका भांड्याला आपण इथे 2 भांडी पाणी घालू आणि पीठ मिक्स करून घेऊ। हे बघा, आता व्यवस्थित हातानेच मिक्स करायचं। हे बघा असं झालं आहे, अशा पद्धतीने कालवून घ्यायचं, म्हणजे एकही असं त्याला गुठळी ठेवायची नाही। आता गॅसवर मी एक मोठं जाडवुडाचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी जेवढं पीठ होतं आपलं एक भांडं त्याच्या दुप्पट म्हणजे 2 भांडी पाणी तापायला ठेवलं। प्रमाण लक्षात ठेवायचं, 2 भांडी पीठ कालवायला आणि 2 भांडी पाणी पीठ शिजवायला। आता पाण्याला उकळी येत चालली आहे, मी आता ह्याच्यामध्ये घालते 1/2 चमचा पापडखार। हे बघा, पापडखार 1/2 चमचाच घालायचा, त्यापेक्षा जास्त घालायचं नाही 1/2 किलो कुरडईच्या पिठासाठी, नाहीतर मग आपल्या कुरड्या लाल पडू शकतात। आणि चवीनुसार मीठ, 2 चमचे मीठ घातलं आहे मी इथे। आता पाण्याला उकळी येऊ द्यायची। पाण्याला उकळी आलेली आहे, मी पाण्यात 1/2 चमचा हिंगसुद्धा घातला आहे आणि आता गॅस कमी करूया। अरे बघा, हा पीठ सोडायचं आपण मिक्स केलेलं, असं एका हाताने सोडायचं, दुसऱ्या हाताने मिक्स करायचं, वाटल्यास दुसऱ्या कोणाची मदत घ्यायची। सर्व पीठ घालून घ्यायचं, गॅस थोडा मोठा करायचा आणि असं पटपट मिक्स करायचं। अजिबात थांबायचं नाही, अगदी तळापासून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। 5 ते 7 मिनटानंतर बघा, हे बघा मी कंटिन्यू असं हलवत आहे आणि आता गॅस पूर्णतः कमी केलेला आहे। हे बघा, अशा पद्धतीने एकही गुठळी अजून तरी झालेली नाही आहे। मी पटापट पटपट असं
हलवत आहे म्हणून अगदी बुडापासून व्यवस्थित कडेचं पण घ्यायचं आणि भांडं शक्यतो ना असं मोठंच घ्यायचं, रुंद, पीठ जरी कमी असेल तरी पण, म्हणजे घाटायला बरं पडतं. झाकण ठेवायचं आणि मग 5 मिनिटानंतर बघूया. हे बघा, आता मी झाकण देऊन थोडं 5 मिनटं शिजवलं, गॅस कमीच आहे. आणि हे बघा असं झालं आहे, म्हणजे किती मिनटं झाली आता, 15 मिनटं झालेली आहेत. हे बघा एक तरी गुठळी आहे का, आणि ह्याच्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. हे अगदी बरोबर होईल, शिजल्यावर अजून थोडं घट्ट होईल, खूप पातळ नाही करायचं. म्हणजे असं मोजून पाणी घेतलं ना की अगदी परफेक्ट होतं, तरी पण 1-2 घोट थोडंसं कमी जास्त कदाचित तांदूळ कसं त्याच्या असतं, पण शक्यतो असं एका भांड्याला 2 भांडी पाणी बरोबर होतं. त्यामुळे मोजूनच घ्या प्रत्येक वेळेस, आणि सुरुवातीला थोडंसं कमीच करायला घ्यायचं. आणि अगदी 1/2 मिनिटासाठी थोडा गॅस वाढवते मी, जेव्हा मी हे मिक्स करते तेव्हाच, म्हणजे अशी छान उकळी फुटते त्याला मोठी. हे बघा, हे बघा असे अशी उकळी आली पाहिजे. परत झाकण ठेवते, झाकण असं घट्ट ठेवायचं, जरा गॅस कमीच आहे. आता हे बघा 25 मिनटं झालेली आहेत. हे बघा मस्त, हे बघा मोठी अशी उकळी येते. छान, पुन्हा मी व्यवस्थित मिक्स करते. बघा किती छान अगदी लोण्यासारखा मऊ गोळा झाला आपला, एकही गुठळी देखील नाही आहे. आता हे बघा जवळजवळ 25 मिनटं झालेली आहेत, आणि आता बघायचं आपल्या पिठाला जरा एक वेगळी चमक येत चाललेली आहे. म्हणजे आता असं वाटतंय की मला 5 मिनटात पीठ होणार आहे, मग आता काय करायचं की याच्यामध्ये घालायचा हा 1 चमचा ओवा, आणि हे जिरे आणि बडीशेप मी जरा मिक्सरला बारीक केलं आहे, आणि हे असं चाळणीने चाळून टाकायचं. म्हणजे काय होतं ना, मग ते आपण क्रुडही घालताना साच्यात अडकत वगैरे नाही. आता हे आपण आधी घालू शकतो, फक्त काय कलर थोडासा काळपट येतो म्हणून मी हे नंतर घातलं आहे. आणि आता पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि परत झाकण देऊन 2-3 मिनटं शिजवू. हे बघा आता बरोबर 1/2 तास झालेला आहे, मस्त झालं आहे, चमक पण आलेली आहे. आता काय करायचं, मला तर वाटतंय झालं आहे, बघूया आपण. असं पाण्यात थंड पाण्यात हात बुडवायचा आणि असं बघायचं. हे बघा अजिबात छिटकत नाही आहे, किंवा हे बघा हे असा व्यवस्थित गोळा होतो आहे, हाताला छिटकत नाही आहे, म्हणजे पीठ झालं आहे. तरी पण 1/2 तास तरी कमीत कमी शिजवायचंच. आता मला वाटतं आता 35 मिनटं होत आलेली आहेत, कारण कमी शिजवलं तर मग कुरड्यांचे तुकडे पडतील. आता झाले परफेक्ट झाले, आता मी गॅस बंद करते. पुसून घेत नाही, पाणी नको ठेवायला म्हणून. ठीक आहे, आता आपण कुरड्या बनवायला घेऊ. आता इथे हे बघा पीठ थंड व्हायला नको म्हणून मी परातामध्ये आधी गरम पाणी घातलं आहे, म्हणजे आपलं कुरड्या शेवटच्या बनवेपर्यंत पीठ गरम राहील. ठीक आहे, आता पटपट कुरड्या बनवायला घेऊया, आता काही थांबायचं नाही. आता आपण कुरडे बनवू. हे बघा मस्त, करायला घे. ही कुरडई आपल्याला किती छोटी मोठी हवी आहे तशी करायची. हे बघा मस्त पडत आहेत अगदी, आपलं पीठ छान शिजलं आहे ना म्हणून. हे बघा आता शेवटचं चालू आहे आपला. सर्व कुरड्या आपले बनवून रेडी आहेत. हे बघा किती छान कुरड्या झालेल्या आहेत आपल्या, मस्त अगदी. आणि आपण जे पाणी परातीत गरम करून त्याच्यात टोप ठेवला ना, त्यामुळे आपलं पीठ शेवटपर्यंत गरम राहिलं, पण तरी पण पटापटच करायच्या. हे बघा आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आपल्या कुरड्या मस्तपैकी सुकलेल्या आहेत.
अशा प्लास्टिकवर टाकल्यात ना, त्यामुळे आतूनही म्हणजे अगदी व्यवस्थित सुकलेले आहेत. बऱ्याचदा काही लोक कापडावर कुरड्या टाकतात, पण मग नंतर संध्याकाळी त्याला पाणी वगैरे मारावं लागतं. आता प्लास्टिक टाकलं की असं काही करावे लागत नाही, अगदी मस्त कुरड्या होतात. दुसऱ्या दिवशी मी परत उन्हात ह्या कुरड्या व्यवस्थित सुकवून घेतल्या. हे बघा आता किती सुरेख दिसते आपली कुरडी. आपण ज्या पद्धतीने पीठ बनवलं, म्हणजे अगदी व्यवस्थित पाणी मोजून घेतलं, घट्ट पीठ केलं, खूप जास्त पातळ नाही केलं, त्यामुळे अगदी एक रेष दिसते. बघा प्रत्येक कुरडे अगदी सुरेख बनलेली आहे, कुठेही अजिबात ओघळ वगैरे दिसत नाही आहे, एकसारख्या झालेल्या आहेत आणि कुठे लचकेसुद्धा पडलेले नाही आहेत. मस्त व्यवस्थित अशी मोकळी दिसणारी कुरडई आपली बनलेली आहे. आता आपण कुरडई तळून बघूया. त्यासाठी मी एक लोखंडी कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल ठेवलं आहे तापत. तापलंय का बघूया तेल. हां छान तापलंय तेल. असं तेल व्यवस्थित तापून द्यायचं तर कुरडई घालूया आपण. हे बघा, अरे बापरे कढई भरून झाली. हे बघा किती कुरडई फुलली आहे, अगदी कढई भरून झाली आहे. हे बघा आपली कुरडई किती फुलली आहे बघा. आता ही आधीची कच्ची कुरडई बघा, ह्याची साईज बघा आणि ह्याची साईज बघा. बघा किती मोठी झाली आहे. मी आता हीच कुरडई परत तळून दाखवते. बघा हे बघा मस्त कढई भरून झाली आहे बघा. हे बघा किती मस्त पटकन तुटते ते बघा, है ना. किती खुसखुशीत हे बघा अलगद. अशा प्रकारे तयार आहे पारंपरिकरित्या बनवलेली तांदळाची खुसखुशीत कुरडई, जे वयस्कर माणसं देखील अगदी आवडीने आणि सहज खाऊ शकतील. तर ह्या उन्हाळ्यात तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली ते मला नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानसा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.